काय करायचं अंकिता मॅडम? ते मिश्रण झालेलं आहे तयार. ओके. आता आपण ते डीप फ्राय करून घेऊ. बरं, कधी कधी मालपुआ आपण तुपात सुद्धा मोस्टली करतात, तर आपण तेल वापरतोय का तूप? आपण तेल वापरतोय. तूप ही वापरू शकतो, ते आपल्या याच्यावरती आवडीनुसार. तुम्हाला तूप आवडत असेल तर तुपात करा. आपण काय करायचंय? आपण आता हे डीप फ्राय करून घेऊ. कसं करायचंय? 1 चमचा लागेल. बर. हे आपण थोडंसं मिश्रण घेऊ. बर. कारण हे नंतर फुगून येतात वरती. अच्छा, छोटे छोटे आकाराचे करायचे का मालपोहे? हो. आता हे थोडे झालेले आहेत ब्राऊन. करेक्ट. मग आपण त्यांना काढून घेऊ आणि इथे आपण गुळाचा पाक तयार करून ठेवलेलाच आहे, त्याच्यामध्ये सोडून देऊ. थोडंसं ते 5 मिनिटं त्याच्यामध्ये भिजले की त्याला थोडासा गुळाचा गोडवा येईल. प्रश्नच नाही. हो, नात्याला प्रेमाचा गोडवा आणि मालपोह्याला गुळाचा गोडवा हा असलाच पाहिजे. क्या बात आहे. वा, किती 5 मिनिटं लागेल ना ते पाक त्याच्यामध्ये मुरायला? फक्त 5 मिनिटं ते त्याच्यामध्ये आपण ते बुडवून ठेवायचे. आम्ही आता 5 मिनिटं वाट पाहतो. मस्त तो गुळाचा पाक असा मालपोह्यामध्ये मुरू देतो आणि मग खायला घेतो. पटकन लिहून घ्या बनाना मालपोहासाठी लागणारं साहित्य आणि कृती. बनाना मालपुआ करण्यासाठी लागणारे साहित्य: दूध, गव्हाचे पीठ, गूळ, रवा, कुस्करलेली केळी, बडीशेप पावडर, वेलची पावडर, केशर, कंडेन्स मिल्क आणि मीठ. कृती: प्रथम एका फ्राईंग पॅन मध्ये पाणी, गूळ आणि केशर घालून सर्व एकत्र करून त्याचा पाक तयार करून घ्यावा. नंतर एका भांड्यामध्ये 2 वेलची केळी, दूध, अर्धा कप रवा, अर्धा कप गव्हाचे पीठ, बडीशेप पावडर, वेलची पावडर, केशर, मीठ आणि 3 चमचे कंडेन्स मिल्क घालून मिश्रण एकत्र करून 2 तास भिजत ठेवावं. भिजवलेल्या केळ्याच्या एकत्रित मिश्रणाचे मालपुआ बनवून गरम तेलामध्ये तळून घ्यावेत. तळलेले मालपुआ साखरेच्या पाकामध्ये घालावेत. तयार मालपुआ सजवून डिश सर्व्ह करावी. बनाना मालपुआ या अप्रतिम अशा रेसिपी नंतर आता आपण दुसरा पदार्थ करणार आहोत आणि ह्या पदार्थाचं नाव आहे मँगो फालुदा. खरं सांगा, तुम्ही का हसलात? माझ्या डोळ्यात तुम्हाला दिसलं ना की याला किती खावंसं वाटतंय. अहो, विचार करा तुम्ही. कारण काय? कारण हा सगळ्यांचाच आवडता पदार्थ असतो. फालुदा म्हणा किंवा मँगो, हे सीझन मध्ये सर्वांना आवडतं. हे प्रश्नच नाही. पण ठीक आहे, आधी आपण साहित्य बघूया मग कृती. दूध, रेडीमेड कुल्फी, व्हॅनिला आईस्क्रीम, मँगो पल्प, वाफवलेल्या शेवया, भिजवलेले सब्जा, साखर, खस सिरप, आंब्याचे काप, टुटी फ्रुटी आणि बदाम आणि पिस्त्याचे काप.